पुणे डेमूला पाटस रेल्वे स्थानकाजवळ अचानक आग लागल्याने प्रवाशांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले। पुणे दौंड दरम्यान ही डेमू सुरू झाल्यापासून अशा प्रकारची आग लागण्याची ही तिसरी घटना आहे। या घटनेमुळे डेमूने प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय। या डेमू ऐवजी जुनी शटल सेवा सुरू करण्यात यावी या मागणीसाठी आज पुणे या ठिकाणी रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येणार आहे। आज याच डेमूने रेल्वे प्रवासी संघटनेचे पदाधिकारी पुणे येथे जात होते। दौंड रेल्वे स्थानकामधून ही डेमू सकाळी निघाली असता पाटस स्थानकाच्या आधी आउटरला या ठिकाणी अचानकपणे डेमूच्या एका डब्यातून धूर येऊ लागला। प्रवाशांनी आपत्तीसाठी असलेली साखळी ओढली तरी गाडी न थांबता पुढे सुरू राहिली। प्रवाशांनी पाटसच्या गेटमनला सांगितल्यावर गाडी थांबवण्यात आली। गाडीची लागलेली आग विझवल्यानंतर डेमू 15 मिनिटे थांबून पुण्याकडे मार्गस्थ झाली। डेमू सुरू झाल्यापासून अडचणीमध्ये सातत्याने वाढ होतीये। रेल्वे प्रशासनानं प्रवाशांच्या जीवाशी खेळणं त्वरित थांबवावं आणि शटलचा जुनाच रेक त्वरित या मार्गावर चालवावा अशी प्रवाशांनी मागणी केली आहे। सी न्यूज मराठीसाठी संजय सोनावणे, दौंड।